नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रॅक्टिस सेट 1.2 मधला पहिला प्रश्न एका व्हिडिओमध्ये झाला होता. दुसरा, तिसरा आणि चौथा हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये झाला होता. आणि प्रॅक्टिस सेट 1.2 मधलाच पाचवा प्रश्न जो आहे तो प्रॅक्टिस सेट 1.2 मधला पाचवा प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आणि त्यामध्ये पण सब क्वेश्चन दिलेले, पाचव्यामध्ये पण सब क्वेश्चन आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6वा पण आहे आणि 7वाही आहे. 6वा आणि 7वा तो तुम्ही स्वतः सोडवायचा आहे. मी फक्त तुम्हाला 5 प्रश्न सोडवून दाखवतो. आता हा जो प्रश्न आहे हा प्रश्न पूर्णतः रेवर डिपेंड आहे. म्हणजे रे जो आपला टॉपिक बघितला होता आपण, रे कशाला म्हणायचं काय म्हणायचं, ह्या रेवरती काय आहे तो पूर्णतः डिपेंड आहे. म्हणजे त्याच्यावरती आधारित प्रश्न ह्या व्हिडिओमध्ये, ह्या प्रश्नामध्ये आपण सोडवणार आहोत. आणि त्याच पद्धतीनं गणित भाग 1 इयत्ता 9वी गणित भाग 1 ह्यामध्ये तुम्ही शिकला असाल सबसेट कशाला म्हणायचं, युनियन आणि इंटरसेक्शन. ह्या 3 गोष्टी आपल्याला इथं गरजेच्या आहेत. सबसेट काय असतो, युनियन काय असतो आणि इंटरसेक्शन काय असतं. जर तुम्हाला ह्या 3 गोष्टी माहिती असतील तर हा प्रश्न जो आहे तो प्रश्न काही अवघड जाणार नाही. मग आता ह्या प्रश्नासाठी गणित भाग 1 मध्ये जे शिकला आहे युनियन, इंटरसेक्शन, सबसेट, त्यात गरजेचं आहे. हे एक गोष्ट लक्षात ठेवा. आणि रेच्या बाबतीत पण थोडीशी माहिती अगोदर सांगून ठेवतो. हे तोपर्यंत नाही असं तर रे जर आहे तो रे एका बाजूने वाढतो, इथून असतो आ आणि इकडे समजा मी यस घेतो तर ह्याला वाचताना तुम्ही नेहमी काय वाचणार आहे, रे आर यस असं वाचतं. रे आर यस असं वाचतं, बरोबर आहे. रे आर यस, रे यासारखं कधी म्हणत नाही. ओरिजिन कुठं आहे, आर जवळ, जिथून चालू झाला तिथून वाचायचं, उलट नाही. म्हणजे इकडून इकडं नाही. रे यासारखं नाही, रे आर यस असंच वाचायचं असतं. हेच रे आपण झालं रे. आता रेच्या अपोजिट, आता हा रे झाला एका बाजूने चालला, रेला अपोजिट रे. आता याला अपोजिट कधी असू शकतो, जर इथून इकडं चालला, जर याचं तोंड इकडं असेल, इकडं वाढत असेल तर अपोजिट कुठं त्याच्यात बरोबर एकदम विरुद्ध दिशेला, अपोजिट, एकदम अपोजिट डायरेक्शनला वाढत असेल तर त्याला आपण काय म्हणतो, अपोजिट म्हणतो. तर इथं मी टी घेतलं. मग आता ह्याच्यामध्ये बघा, रे आर यसला रे आर टी हा आहे अपोजिट. हा इकडे चालल्यानंतर हा इकडं अपोजिटला चालला, ह्याला अपोजिट म्हणू शकतो. पण ह्याला असं नाही होऊ शकत. आता जर रे इकडच्या बाजूला झाला, आता इथं पण जर मी टी घेतला तर ह्याला रे आर टी अपोजिट म्हणू शकत नाही. का तर एका बाजू इकडं पण चाललाय आणि हा इकडं चाललाय, याच्यामध्ये 180 डिग्री अँगल होतोय का, अपोजिट होतोय का, नाही. म्हणून ह्याला नाही म्हणू शकत. अशा काही ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी काय करायच्या आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायच्या आहेत आणि त्याच्यावरचा काय करायचा, अभ्यास करायचा आहे. मग आता त्यातला पहिला प्रश्न बघा. पहिला प्रश्न काय सांगितलं याच्यामध्ये, एकूण 5 प्रश्न पाहिजे. ही आकृती आहे आणि ह्याच्यामध्ये पहिला प्रश्न बघा, राईट द नेम ऑफ द अपोजिट रे आर पी. जर तुम्हाला ह्या फळ्यावरचं दिसत नसेल तर प्रॅक्टिस सेट 1.2 त्यातला 5वा प्रश्न, त्यातला सब क्वेश्चन फर्स्ट, राईट द नेम ऑफ द अपोजिट रे आर पी. आता सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचं गरजेचं काय आहे आपल्याला की रे आर पी शोधला पाहिजे. मग आता ह्या आकृतीवरच ते 5 प्रश्न आहेत. रे आर पी म्हणजे आर पासून चालू झाला, आर पासून चालू झाला आणि पी कोणतं आहे, इकडल्या बाजूला पी आहे का इकडल्या बाजूला पी आहे, इथून इकडल्या बाजूला पी आहे. म्हणजे इकडून इकडं चालला आहे, ह्या बाजून चालला इकडं चालला. मग ह्याला अपोजिट असताना इकडं जाईल का ह्याच्या अपोजिटला जाईल, इकडल्या बाजूला जाईल. मग जर रे आर पी इथून इकडं जात असला तर ह्याच्या बाजूला गेला पाहिजे. म्हणजे रे आर एस तर पहिला होऊ शकतो किंवा रे एस टी. त्याचं उत्तर ठीक कसं घेणार तुम्ही, एका 2 शब्दामध्ये लिहिलं की चालेल, रे आर एस और रे आर एस ने पहिला किंवा रे आर टी, रे आर एस और रे आर टी हे फक्त पहिलं लिहिलं. रे आर एस और अँड और लेस, रे आर एस और रे आर टी हे पहिलं प्रश्न. अपोजिट म्हणजे एकदम इथून इकडं चाललाय तर हा इकडे बाजूला रे आर एस आहे. मग रे पी एस होऊ शकणार नाही. स्टार्टिंग पॉईंट कोणता आहे, यस आर, म्हणजे आर पासून इकडे बाजूला. हा पहिला प्रश्न होता, हे पहिला प्रश्न होता. आता दुसरा प्रश्न बघा, राईट द इंटरसेक्शन सेट ऑफ रे पी क्यू अँड रे आर पी. ह्यातला सगळ्यात महत्त्वाचा शब्द इंटरसेक्शन. इंटरसेक्शन कधी म्हणायचं, इंटरसेक्शनमध्ये भाग 1 मध्ये तुम्हाला झालं असेल. इंटरसेक्शनमध्ये काय दोघांमध्ये पण असणार, कॉमन असणार, थोडक्यात दोघांमध्ये पण असणारा किंवा कॉमन असणारा. मग आता इथं बघा कोणाकोणाचं सांगितलं आहे, राईट द इंटरसेक्शन. इंटरसेक्शन म्हणजे दोघांमध्ये असणारा. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा.
त्या पण सेटमध्ये असला पाहिजे आणि याही सेटमध्ये असला पाहिजे. दोघांमध्ये असणाऱ्याला काय म्हणतो आपण इंटरसेक्शन म्हणतो. मग इंटरसेक्शन राईट द इंटरसेक्शन सेट ऑफ रे पी क्यू. आता पटकन बघायचं रे पी क्यू. रे पी क्यू म्हणजे इथून बघा ह्या पी पासून चालू झाला आणि इकडं चालला बरोबर आहे. रे पी क्यू राईट द इंटरसेक्शन ऑफ रे पी क्यू अँड रे आर पी. रे आर पी. रे आर पी म्हणजे इथून पहिला जो आहे तो इथून इकडं चालला सगळा. रे म्हणजे इथून कुठपर्यंत मग तिकडं वाढत जाईल आणि रे आर पी म्हणजे इथून इकडं कुठपर्यंत पण वाढत जाईल. म्हणजे इथून बघा हा इथून चालू झाला आहे आणि हा कुठून इथून इकडं चालू. कॉमन असणारा दोघांमध्ये कॉमन असणारा पार्ट कोणता? ह्या दोघांमध्ये कॉमन असणारा पार्ट कोणता? तर इथपासून इकडं सगळ्याच कॉमन आहे. का तर हा इथून इकडं चालू झाला आणि इथून हा इकडे एवढा जो पार्ट आहे हा एवढा पार्ट नसणार कशामध्ये? पी क्यू मध्ये नसणार. पण आर पी मध्ये आहे. त्याची काय म्हणजे इंटरसेक्शन म्हणजे काय दोघांमध्ये असायला पाहिजे. म्हणजेच रे पी क्यू आणि रे आर पी मध्ये असणार आहे. मग कॉमन भाग कोणता आहे? पी क्यू. पी पासून इकडचा सगळाच कॉमन आहे. मग पी पासून इथं थांबला आणि इथून एकाच बाजूला चालला म्हणजेच काय झालं? तर ह्याचं उत्तर काय येणार आहे? फक्त रे कोणता? पी क्यू. रे पी क्यू हा काय कॉमन आहे दोघांमध्ये असणार. पी पासून इकडं. मग आता पी पासून इकडं कुठपर्यंत पण वाढत जातं. आर पी पासून इकडं कुठपर्यंत पण वाढत जातं. म्हणून हा काय तयार झाला ना रे. मग ह्याचं उत्तर काय येते? रे पी क्यू. काय त्याचं उत्तर? रे पी क्यू. ओके. आता नेक्स्ट क्वेश्चन तिसरा क्वेश्चन बघूया. तिसऱ्या क्वेश्चनसाठी आकृती तीच आकृती करूया. पण काय बघा टी एस आर पी आणि क्यू. तिसऱ्या प्रश्नासाठी मग तिसरा प्रश्न काय सांगितलं तुम्हाला? राईट द युनियन सेट ऑफ रे पी क्यू अँड रे क्यू आर. युनियन म्हणजे काय? हे जे दोन रे आहेत युनियन म्हणजे काय? पहिला रे पी क्यू आणि दुसरा रे क्यू आर. ह्या दोन रेला काय करायचं? एकत्रित आणायचं. तर दोघांमध्ये काही असू द्या आपल्याला काय करायचं? दोघांना एकत्रित आणायचं. युनियन करायचं म्हणजे कोणामध्ये? रे पी क्यू आणि रे क्यू आर. मग पहिल्यांदा बघूया रे पी क्यू. रे पी क्यू म्हणजे हा रे पासून ह्या पी पासून इकडे लक्षात ठेवा. ह्या पी पासून इकडे सगळा आपल्याला घ्यायचा आहे. आणि दुसरा कोणता म्हणजे रे क्यू आर. रे क्यू आर म्हणजे ह्या क्यू पासून इकडं सगळं बरोबर. ह्या सगळ्याला म्हणजे इथून इकडं जाणारा सगळाच घ्यायचा आणि इथून इकडं जाणारा पण सगळाच घ्यायचा. मग अख्खी लाईनच तयार झाली. म्हणजे पी पासून इकडून इकडे जाणारा आणि या क्यू पासून इकडे येणार हे सगळंच काय करायचं? आपल्याला एकत्रित घ्यायचं. मग जर हा रे इथून इकडं जात असेल आणि हा रे इथून इकडं जात असेल तर ही रे इथून इकडं कुठपर्यंत पण वाढत जातोय आणि इथून इकडं कुठपर्यंत पण वाढत जाते. मग जर दोन्ही बाजूला अनंतापर्यंत वाढत जात असेल तर त्याला आपण रे म्हणत नाही. दोन्ही बाजूला अनंतापर्यंत वाढत जात असेल तर त्याला आपण रे म्हणत नाही. त्याला काय म्हणतो? लाईन म्हणतो. काय म्हणतो त्याला? लाईन. मग ह्याचं उत्तर काय येईल? तिसऱ्याचं उत्तर येईल लाईन. युनियन आहे. लाईन मध्ये तुम्ही कुठलंही नाव देऊ शकता. लाईन टी एस म्हणू शकता, लाईन टी आर, लाईन एस आर, लाईन एस टी, लाईन टी क्यू, काही नाव दिलं चालेल पण दोन अक्षरामध्ये असलं पाहिजे. मी याला काय म्हणतो? लाईन एस टी. लाईन एस टी. त्याला पूर्ण वाक्यामध्ये जरी लिहिता आलं तरी सुद्धा तुम्हाला चालेल. पूर्ण वाक्यामध्ये कसं लिहिणार? रे आर एस और रे आर टी आर द अपोजिट रे. ते लिहून टाकू. आर द अपोजिट रे टू रे आर पी. अपोजिट रे टू रे आर पी. रे पी क्यू is the intersection set of ray PQ and ray RP. Ray PQ and ray RP. Line SP is the union set of ray PQ and
रे क्यू आर. तिसऱ्याच उत्तर पूर्ण चालेल. आता पुढचं बघा. स्टेट द रेंज विच सेगमेंट क्यू आर इज द सबसेट. आता सबसेट कोणता सबसेट आला पाहिजे आपल्याला? क्यू आर हा सबसेट आला पाहिजे. म्हणजे क्यू आर एवढा जो आहे हा क्यू आर एवढा सबसेट आला पाहिजे. एवढा सबसेट आला पाहिजे. मला कोणत्या रे मध्ये येऊ शकतोय एवढा भाग. जर मी टी एस घेतला, रे टी एस जर घेतलं तर टी पासून चालू झालं आणि एस पासून इकडं, टी पासून एस इकडं कुठपर्यंत. मग जर टी पासून इकडे घेतलं तर हा पण भाग येतोयच त्याच्यामध्ये. म्हणजे पहिलं हे पण उत्तर होऊ शकते. दुसरं, जर मी एस आर घेतलं, रे एस आर, आता एस पासून चालू झाला आणि तुम्हाला माहिती आहे एका बाजूने चालू झाला, आता इकडून चालू झाला, दुसऱ्या बाजूला काय जात असतो? वाढत जात असतो. म्हणजे एस पासून इकडं कुठपर्यंत, म्हणजे हे पण उत्तर झालं. तिसरं उत्तर बघा. रे आर पी, रे आर पी म्हणजे आर पासून चालू झाला आणि इथून इकडं कुठपर्यंत काय होत झालं? तो वाढतच चालेल. रे आर पी. नंतर चौथा रे पी क्यू पण चालेल. रे पी क्यू हे पण चालणार. सॉरी, रे पी क्यू नाही, रे आर क्यू चालेल. रे आर क्यू, आर पासून इकडं कुठपर्यंत. फक्त काय आलं पाहिजे आपल्याला? हे आलं पाहिजे. मग जसं तुम्ही आता इथून रे टी एस लिहिला, रे टी आर पण चालेल, रे टी पी पण चालेल, रे टी क्यू चालेल. त्याच पद्धतीने रे क्यू पी हा पण चालेल, रे पी क्यू आर हा पण चालेल. मग जेवढे उत्तर येते ह्या उत्तरापैकी कुठलंही उत्तर लिहिलं तरी सुद्धा काय उत्तर तुम्हाला ह्या ह्याच्यापैकी 2-4 जरी उत्तर लिहिले तरी सुद्धा काय उत्तर तुमचं बरोबर आहे. मी काय पद्धतीमध्ये लिहितोय? रे टी एस, रे एस आर, रे आर पी, रे आर क्यू, रे आर क्यू एक्सेट्रा. त्यापैकी कुठलेही, आता कुठलेही घ्या ह्याच्यापैकी काय ते उत्तर बरोबर आहे. फक्त कोणता भाग आला पाहिजे? आर क्यू हा भाग आला पाहिजे. जर तुम्ही एखादा रे पी पासून चालू केला तर ते उत्तर तुमचं काय होणार आहे? चुकणार आहे. म्हणजे तुम्ही जर असं लिहिलं रे पी आर असं जर लिहिलं तरी उत्तर चुकलं, का तर तुमचा पी क्यू हा भाग त्यामध्ये येत नाही. जर तुम्ही रे पी क्यू लिहिलं तर आर पी हा भाग येत नाही. म्हणजे स्टार्टिंग तुम्ही कुठूनही करा, टी पासून चालू करा, एस कडे घ्या, एस पासून चालू करा, आर कडे घ्या, किंवा टी एस पासून टी कडे घेतलं तरी सुद्धा तुमचं काय होणार आहे? चुकणार आहे. कुठून? क्यू पासून चालू करावे, मग तुमचं इकडचं सगळं उत्तर काय होणार आहे? बरोबर. आणि 5वा प्रश्न आहे, राईट द पेअर ऑफ अपोजिट रेज विथ कॉमन एंड पॉइंट आर. आपल्याला काय करायचं आहे? कॉमन कोणता पॉईंट आला पाहिजे? आर हा कॉमन एंड पॉईंट आला पाहिजे. कॉमन हा एंड पॉईंट आर आला पाहिजे. मग त्याचं उत्तर लिहिताना बघा, पहिली जोडी आर पासून चालू झाला पाहिजे. याचा अर्थ काय? आर पासून चालू पाहिजे. मग रे आर पी अँड, आता आर पी म्हणजे आर पासून इकडल्या बाजूला चालला, आर पासून कोणत्या बाजूला चालला? इकडल्या बाजूला. आर हा त्याचा काय झाला? एंड पॉईंट झाला. आता दुसरा जर लिहायचं म्हटलं तर रे आर एस, रे आर एस. बघा आता हे जोडी लिहिली, एक रे आहे तो इथून इकडे चालला, आर पी इथून इकडे चाललाय, आणि दुसरा रे आहे ते रे आर एस इथून इकडे चालला. म्हणजे कॉमन एंड पॉईंट कोणता आला? आर. ही पहिली जोडी. दुसरी जोडी रे आर क्यू, रे आर क्यू, आणि ह्याला अपोजिट रे आर पी अँड रे आर टी. आर हा काय आला? त्याचा कॉमन एंड पॉईंट आला. ह्याचं उत्तर लिहिताना ह्या दोघांपैकी कुठलंही एक उत्तर लिहिलं तरी काय होतंय? चालतंय. ह्या पद्धतीने मी तुम्हाला 5 प्रश्न सोडून दाखवले. मग खाली राहिलेले जे 2 प्रश्न आहेत ते 2 प्रश्न काय करायचे? तुम्ही सोडवायचे आणि माझ्या नंबरवरती फोटो काढून पाठवायचा आहे. ओके.